नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. NK यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नवीन अपडेट्स. आता लवकरच 10वीचं रिझल्ट लागून ITIच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याकरिता मी आजपासून तुमच्यासाठी ही एक नवीन सिरीज चालू करत आहोत. प्रत्येक ट्रेडविषयी माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर आज आपण अशाच एका संस्थेतील सरांची आपण मुलाखत तुमच्यासाठी घेत आहोत. तर आजचा जो आपला विषय आहे तो आहे वेल्डर ट्रेड का करावा. तर आज आपण या ठिकाणी प्रत्यक्ष मुलाखत घेत आहे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था पांढरखोडा येथील श्री शरद आसोले सर, वेल्डर शिल्पनिदेशक. नमस्कार सर. नमस्कार सर. नमस्कार सर. तुमचं NK यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. धन्यवाद सर. धन्यवाद. तर सर, आज तुम्हाला या चॅनलवर यासाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे की आता लवकरच 10वीचे रिझल्ट लागणार आहेत. बरोबर. आणि विद्यार्थी ITIच्या फॉर्म भरासाठी त्यांच्यामध्ये उत्सुकता लागलेली आहे. तर मला असं म्हणायचं आहे सर की विद्यार्थ्यांनी ITI वेल्डर हा ट्रेड का निवडावा. सर, कसं आहे की ITI वेल्डर ट्रेड का निवडा हा तुम्ही जे चांगला महत्त्वाचा प्रश्न केलेला आहे. तर आता जागतिक पातळीचा विचार करता तर कमी कालावधीचा 1 वर्ष कालावधीचा व्यवसाय हा वेल्डर व्यवसाय आहे. आणि तो वेल्डर व्यवसाय केल्यानंतर जे ग्रामीण भागातील आहे किंवा शहरी भागातील आहे त्यांना लगेच नोकरीच्या संधी प्राप्त होत असतात. त्या अनुषंगाने हा वेल्डर ट्रेड निवडणं केव्हाही चांगलं. अच्छा, म्हणजे सर हा ट्रेड म्हणजे यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागते सर. याला 10वी उत्तीर्ण आणि अनुत्तीर्णसुद्धा चालते. म्हणजे वेल्डर ट्रेडसाठी विद्यार्थी मित्रांनो 10वी पास आणि 10वी नापास हे दोन्ही विद्यार्थी या ठिकाणी चालतात, अर्ज करू शकतात. तर सर मला एक सांगा की विद्यार्थ्यांनी हे प्रवेश घेण्यासाठी काय काय प्रोसेस आहे सर. सर, कसं आहे NCVTने जे एक साईट चालू केलेली आहे, ऑनलाईनचा ॲडमिशन प्रक्रिया असतो. अच्छा. तर त्याच्यासाठी जे साईट आहे ते www.dvt.admission.gov.in या संकेतस्थळावर मुलांना ऑनलाईनच फॉर्म भरावा लागतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलं असेल की ही केंद्रीय स्तरावरील ऑनलाईन ॲडमिशन प्रक्रिया असते. तर यासाठी HTTPS admission.gov.in म्हणजे ह्या वेबसाईटवर तुम्हाला तो ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करत असताना सर तुम्हाला विद्यार्थ्यांना काय काय डॉक्युमेंट लागते सर त्या ठिकाणी. बरोबर आहे, महत्त्वाचं आहे. तर 10वी उत्तीर्ण असेल जे मुलं त्यांना 10वीची मार्कशीट पाहिजे. त्याच्यानंतर TC आहे, जातीचा दाखला आहे, नॉन क्रिमिलियर आहे, उत्पन्नाचा दाखला आहे आणि महत्त्वाचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्याला आपण आधार कार्ड म्हणतो. आधार कार्डसुद्धा आवश्यक आहे. आणि तुमचं जे डॉक्युमेंट्स असतात, जे खेळाचे नॅशनल लेवलचे जे सर्टिफिकेट असतात खेळाचे वगैरे, NCC आहे किंवा इंटरमिजिएट ड्रॉईंगची परीक्षा आहे, नॅशनल लेवलचे जे खेळ आहे ते त्यांना एक वेगळे गुण मिळतात. तर ते असे डॉक्युमेंट्स आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लक्षात असेल जर तुम्हाला ITIचा फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला जर SC आणि ST प्रवर्गातील असेल तर कास्ट सर्टिफिकेट आणि TC मार्कलिस्ट, आदिवासी प्रमाणपत्र आणि आधार कार्ड लागणार आहे. आणि परंतु जर समजा तुम्ही VJLT OBC इतर मागासवर्गीय समाजातील प्रवर्गातील जर असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी नॉन क्रिमिनल आवश्यक आहे. म्हणजे आदिवासी नॅशनल SC आणि STला काही गरज नाही. SC आणि ST या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल गरज नाही. तर हे फक्त VJLT इतर मागासवर्गीयांसाठी आवश्यक आहे, नॉन क्रिमिनल आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल नसेल तर तुम्ही ते डॉक्युमेंट सादर केल्यानंतर त्याची सेतूची पावती असेल तर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरत असताना तुम्हाला येस म्हणायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला ITIला ॲडमिशनला याल त्यावेळेस ते डॉक्युमेंट तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. बरोबर. तर हे झालं ॲडमिशनच्या बाबतीत. सर, हा कोर्स केल्यानंतर विद्यार्थ्यांना काय ऑपॉर्च्युनिटी आहे, म्हणजे त्यापासून काय काय फायदा आहे सरकारी नोकरीच्या संदर्भामध्ये. सर, वेल्डर व्यवसाय हा 1 वर्षाचा आहे आणि तो वेल्डर उत्तीर्ण झाल्यानंतर त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा नोकरी असते. जसं रेल्वे आहे, ऑर्डनन्स फॅक्टरी आहे, शिपिंग कॉर्पोरेशन्स आहे, असे जे सेंट्रल गव्हर्नमेंटचे डिपार्टमेंट आहेत त्याच्यामध्ये वेल्डरला प्रावीण्याने घेतले जातात. त्याच्यानंतर ST महामंडळ आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ऑपॉर्च्युनिटी मिळतात. त्यानंतर BNCमध्ये असतात, मेंटेनन्समध्ये त्यालासुद्धा BNCमध्ये सुद्धा नोकरी लागत असतं. म्हणजे एकूण तुम्हाला लक्षात आलं असेल की वेल्डर ट्रेड म्हटलं की
कारण लोखंड म्हटलं की त्या ठिकाणी जोड तोडण्याचं काम जोड तोडण्याचं काम म्हणजे आलंच. सगळ्या ठिकाणी वेल्डरला ऑपॉर्च्युनिटी आहे. आहेतच. तर सर हे झालं गव्हर्नमेंटच्या बाबतीत. तर त्याला खाजगी क्षेत्रामध्ये कंपनीमध्ये काय करिअर आहे सर? सर तसं तुम्ही जर पाहता जर आजच्या तारखेमध्ये जिकडे नजर जाईल तुमची तिकडे तुम्हाला रस्त्याने पाहाल तर मोठमोठे कंटेनर्स, ट्रक, ट्रॅक्टर्स, व्हेकल्स. तर हे जर पाहत असेल तर हे सर्व वेल्डरची संबंधित रिलेटेड आहे. म्हणजे वेल्डर जर तयार झालेला नसता तर हे शक्य झालं नसतं. तर प्रावीण्याने हा वेल्डर व्यवसाय केल्यानंतर तुम्ही जसं टाटा मोटर्स आहे, टेल्को आहे, बजाज आहे, महिंद्रा अँड महिंद्रा आहे, थर्मॅक्स कंपनी आहे, ह्या सर्व कंपनीमध्ये वेल्डरला तेवढा ऑपॉर्च्युनिटी भरपूर प्रमाणामध्ये आहे. तर सर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलं असेल की वेल्डर ट्रेड केल्यानंतर शासकीय म्हणजे गव्हर्नमेंट, महाराष्ट्र गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट आणि खाजगी कंपनीमध्ये लिमिटेड किंवा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये त्याला जॉब प्राप्त लागते. सर हे झालं नोकरीच्या बाबतीत. पण एखाद्या विद्यार्थ्याला जर समजा दुकान टाकायचं असेल, स्वयंरोजगार करायचा असेल, तर तो काय काय करू शकतो सर हा ट्रेड केल्यानंतर? सर अतिशय महत्त्वाचा प्रश्न केलेला आहे तुम्ही. तर कसं आहे सर, एक ITIचा दृष्टिकोन एक महत्त्वाचा म्हणजे तो स्वयंरोजगार करावा या उद्देशाने ते स्थापना झाली होती. परंतु आता भविष्यामध्ये कसं आहे, नवीन नवीन टेक्नॉलॉजी आली आहे, कंपन्या आलेल्या आहे, तर त्या ठिकाणी वेल्डरच्या म्हणजे डिमांड वाढत चालली. परंतु सर्वात महत्त्वाचा जो तुम्ही प्रश्न केलेला आहे, वेल्डर व्यवसाय केल्यानंतर स्वयंरोजगार हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे. गांभीर्याने शासन त्याच्याकडे पाहत जातो. कारण शासकीय सेवेमध्ये नोकरी किती जणाला मिळेल, तर त्यानुषंगी वेल्डर व्यवसाय 1 वर्षाचा केल्यानंतर उद्योजकता विकास महामंडळाकडून तुम्हाला लोनसुद्धा प्राप्त होते. आणि वेल्डरचा एखादा छोटंसं युनिट टाकतो म्हटलं, एखाद्या तालुक्याला किंवा जिल्ह्याला एक छोटंसं वेल्डिंग वर्कशॉप टाकतो म्हटलं, तर 15 ते 20 हजारामध्ये तो स्वतःचा छोटासा एक स्वयंरोजगार प्राप्त करून कमीत कमी 25 ते 50 हजार रुपये तो प्राप्त करून घेऊ शकतो, म्हणजे त्याला कमावू शकतो. अच्छा, त्याला नोकरी जर करायची नसेल तर त्याला बाहेर जर त्याला उभा राहायचं असेल तर तो तर कमी शिक्षणामध्ये तो 1 वर्षाचा वेल्डर ट्रेड करून तो म्हणजे रोजगार प्राप्त करतो. म्हणजे उपाशी मरणार नाही. उपाशी कधीही मरणार नाही. केलेला विद्यार्थी 100% त्याला स्वयंरोजगार प्राप्त होईल. एक छोटासा मशीन घेतलं तर तो दुकान टाकून आपला रोजगार प्राप्त करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता लक्षात आलं असेल की नोकरीची संधी तर आहेच आहे, परंतु जर आपल्याला लवकर आपल्या पायावर उभं राहायचं असेल तर तुम्ही एक छोटंसं दुकान टाकून आपला व्यवसाय उभारू शकता. सर तुम्हाला एखादा अनुभव असा सांगू शकता की तुमचा एखादा विद्यार्थी असं इंडस्ट्रीज किंवा छोटंसं दुकान टाकून तो लाखाच्या घरात कमवत आहे, असा एखादा अनुभव? सर माझे असे बरेचसे विद्यार्थी आहे जे म्हणजे शासकीय नोकरी न करता स्वयंरोजगार करण्यासाठी ते पुढे आलेले आहे. तर काही आर्णी तालुक्यामध्ये आहे, धीरज राठोड म्हणून आहे, विजय समाजाचा आहे, समाजाचा विषय नाही तो, परंतु त्यांनी वेल्डर व्यवसाय केल्यानंतर माझं मार्गदर्शन घेतलं त्यांना फॅब्रिकेशनविषयी. आणि फॅब्रिकेशन हा माझा आवडता विषय असल्यामुळे आणि तो मला काम जमते, तर त्या अनुषंगाने त्यांना गायडन्स घेत ITI पासआउट झाल्यानंतर लगेच त्यांनी 2-3 महिन्यामध्ये छोटंसं एक दुकान, जसं 10 बाय 15 ते त्यांनी शेड भाड्याने घेतलं. शेड बनवून आणि शेड बनवून देणे, म्हणजे छोटे मोठे ग्रिल, गेट, रेलिंग्स, काही ट्रॅक्टरचे अवजार छोटे मोठे, काही बैलगाडी बनवणे, हे त्याने तालुक्याला सुरुवात केली. आज जर विचार करतो त्याचा, मी नेहमी त्याच्या सातत्याने संपर्कात असतो, तर त्यांनी स्वतःचं जवळपास 15 एकर जमीन घेतली आणि त्यांनी जे दुकान जे होतं म्हणजे छोटंसं टपरी घेतलेलं होतं भाड्याने, आता स्वतः त्यांनी एक पक्कं दुकान घेतलं गाळ्यामध्ये. आणि घेतल्यानंतर त्याने ॲडिशनल त्याच्याबरोबर लेथचा एक अनुभव घेतला, लेथ आणि तो बोरिंग वगैरे करणे जे काही असतात, आणि मोठमोठे जसं टर्निंग वगैरे आहे ते काम करतो, वेल्डिंग, ग्रिल, ग्रेट. आणि त्याच्या हाताखाली साधारणतः 4 मुलं आज रोजी काम करत आहे. त्यांनी स्वतःचं एक ट्रॅक्टरसुद्धा घेतलेलं आहे, जमीन आहे, स्वतःचं घर बांधलं. हे आणि हे रिअल फ्लॅट आहे, हे आर्णी तालुक्यातला विषय आहे. अच्छा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलं असेल की हा ट्रेड केल्यानंतर तुम्ही स्वतः मालक बनू शकता आणि इतर लोकांना सुद्धा रोजगार देऊ शकता. असा एकमेव ट्रेड हा देऊ शकता. तर असा एकमेव हा वेल्डर व्यवसाय ट्रेड आहे. एका वर्षामध्ये हा कोर्स पूर्ण करून तो तुम्हाला स्वयंरोजगार आणि रोजगारासाठी संधी उपलब्ध करून देऊ शकतो तो. सर मला एक सांगा की ITI पास झाल्यानंतर, ITI समजा वेल्डर केल्यानंतर त्याला पुढे अजून काय काय करावं लागते सर? म्हणजे समजा दुसरे शिक्षण घ्यायचं असेल समजा त्याला, तर काय घेता येते का असं? तर कसं आहे की त्याने ज्यावेळेस तो प्रावीण्याने जसा वेल्डर व्यवसाय करता प्रवेश घेतो ITIमध्ये, तर त्याने जो प्रवेश घेतो त्यावेळी तो पूर्ण तयारी केलेली असते ज्याने, कारण त्याला माहीत असते की मार्केटमध्ये आपल्याला कोणता व्यवसाय, ITIमध्ये भरपूर व्यवसाय आहे, तर कोणता व्यवसाय केला म्हणजे आपल्याला तुरंत जॉब किंवा स्वयंरोजगार मिळेल, हे परिपूर्ण माहिती घेतल्यानंतर तर तो ITIमध्ये वेल्डर व्यवसायाकरता प्रवेश घेतो.
त्याच्यामुळे त्याचं काही कुठं भान राहणार नाही. तर तो वेल्डर व्यवसाय केल्यानंतर एक तर कंपनीमध्ये जाईल किंवा गव्हर्नमेंटच्या जॉबवरती जाईल किंवा स्वयंरोजगार करेल तो. अच्छा अच्छा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज संपूर्ण माहिती वेल्डर ट्रेडविषयी जाणून घेतलं. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था पांढरपडा येथील श्री शरद आसोले सर. तर धन्यवाद सर. धन्यवाद राठोड सर, धन्यवाद. या ठिकाणी मी आभारी आहे. तुम्ही विद्यार्थ्यांपर्यंत ही वेल्डर ट्रेडविषयी सगळी माहिती दिली. धन्यवाद. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.